Audio Jungle. ओके, तर नमस्कार. जय महाराष्ट्र भाऊंनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे एसपीटेटस एडिटरमध्ये. तर भाऊंनो, आता तुम्ही टायटल थंबनेल आणि आता आपला प्रिव्ह्यू बघितल्याच्या नंतर तुम्हाला पूर्णपणे समजून गेलं असणार की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. तर सांगण्याची काही गरज नाही, तरी पण सांगून देतो की आजचा आपला जे काही व्हिडिओ असणार आहे ते आपण वेडिंग इन्व्हिटेशन कार्ड असते त्यावर बनवलेलं आहे, म्हणजे लग्न पत्रिकावर तुम्ही व्हिडिओ एडिटिंग कशी करू शकता याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे. खूप भारी पद्धतीचा आपला व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही पण तुमचा असा स्वतःचा व्हिडिओ बनवू शकता किंवा तुमच्या रिलेटिव्ह कुणाचा पण तुम्ही अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवून देऊ शकता, काही विषय नाही. ठीक आहे, खूप जास्त सोपा असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की भावनो व्हिडिओमध्ये जे काय आपण या प्रीसेट दिलेला आहे, बीट बुकमार्क प्रीसेट आणि सेक्युअर प्रीसेट म्हणजे फुल प्रोजेक्ट आणि बीट मार्क, या भावनो पासवर्ड प्रोटेक्टेड असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि पासवर्ड देण्यामागचं कोणतं जास्त असं कारण नाही आहे भावनो, कारण की कोणत्या व्हिडिओला आपण पासवर्ड वगैरे देत नसतो, बट या व्हिडिओला देण्याचं कारण म्हणजे की व्हिडिओ खूप लहान असणार आहे, जस्ट 3-4 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. तितकं तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तितकं तुम्हाला बघायचं आहे भावनो. खूप सोपा असणार आहे व्हिडिओ बनवणं पण. आणि भावनो, तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केला नसेल, एक लाईक करून घ्या राव. आणि चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करण्यात अजिबात विसरायचं नाही, तितकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. पुढे आपण कोणत्या पण व्हिडिओमध्ये पासवर्ड वगैरे देत नसतो, बट या व्हिडिओमध्ये देण्याचं एकच कारण आहे, खूप लहान व्हिडिओ असणार आहे आणि तितकं तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर इतकं तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघा, आता तुम्हाला काय करायचं, आपल्या वेबसाईटवर तुम्हाला या 2 प्रीसेट भेटून जाणार आहे खूप सोप्या पद्धतीत. दोन्ही प्रीसेट तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे. एक असणार आहे फुल प्रोजेक्ट आणि दुसरी असणार आहे सॉन्ग बीट बुकमार्क प्रीसेट. ओके, तर आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरं काही करायचं नाही. यामध्ये जस्ट तुम्हाला नाव वगैरे चेंज करायचं आहे आणि बाकी तुम्हाला काही नाही, तुमचा व्हिडिओ रेडी होऊन जाणार आहे. ओके भावनो, तर सुरुवातीला फुल प्रोजेक्टला तुम्ही ओपन करायचं आहे. ओपन कराल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, अगदी सोपा 4 MBचा म्हणजे 5 MBच्या खालचा प्रोजेक्ट असणार आहे, त्यामुळे काही इनपुट करण्यामध्ये तुम्हाला टेन्शन होणार आहे. ओके, इझिली इनपुट होऊन जाईल, काही विषय नाही. ओके, तर यामध्ये बघा चेंजेस तुम्हाला करायचे काय, जस्ट तुम्हाला या ठिकाणीच श्री गणेशाय नमः हे जे नाव असणार आहे ते रिम्यूव्ह होणार नाही. आणि बाकीचे बट हे जे आपण नवरदेवाचं स्पेशल नाव टाकलेलं आहे हे मात्र तुम्हाला मिसिंग फाउंडची प्रॉब्लेम इथे येऊ शकतो आणि या ठिकाणी दुसरा फाउंड तुम्हाला भेटून जाणार भावनो. ठीक आहे, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या स्वतःची नवरदेवाची माहिती कशा पद्धतीने या ठिकाणी लिहू शकता ते करण्यासाठी भावनो ते तुम्हाला थोडंसं बघून घ्यायचं आहे. बाकी विषय काय नाही, सगळं तुम्ही सेम करू शकता, काही विषय नाही. ओके, तर बघा भावनो, आता आपल्याला काय करायची आहे, या ठिकाणी जे काय फाउंड मी तुम्हाला दिला असणार आहे ते तुमच्याकडे कदाचित नसणार आहे, त्यामुळे तुमचा मिसिंग फाउंड येणार आहे. त्याऐवजी आपल्याला काय करायचं, त्यासाठी जस्ट आपल्याला सुरुवातीला हे जे वरची प्रीसेट मी तुम्हाला अनहाईड करून देईल, म्हणजे आपलं काही ग्रुपवर केल्याच्या नंतर ब्लॅक वगैरे सर्व होणार नाही. या ग्रुप 1वर क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्या नंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी काही वेगळं दिसू शकते. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आपण टॉप मराठी फाउंडचा एक व्हिडिओ बनवलेला आहे भावनो, त्यामधून तुम्हाला मराठी खूप सारे फाउंड दिलेले आहे. तो फाउंड कसे वापरायचे आहेत आणि काय नाही सर्व त्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर या ठिकाणी व्यवस्थित तुम्ही फाउंड आणू शकता. ओके, आणि तुम्हाला काय करायचं आहे, फाउंड वगैरे चेंज करायचं, त्या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला एक वेळेस, म्हणजे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित फाउंड वगैरे तुम्ही आणू शकता, तुमचे नवरा नवरदेवचे नाव. ओके, चेंज करायचं असेल काय विषय नाही. ओके, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, चेंज करण्यासाठी जस्ट या लिरिक्सवर क्लिक करायचं आहे, हे चित्र तुम्हाला बरोबर राहू द्यायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जर नवरदेवाचं नाव आहे तुम्हाला चेंज करण्यासाठी या ठिकाणी जायचं आहे एडिट टेक्स्टमध्ये आणि इथून तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हे कट करायचं आहे आणि या ठिकाणी जे नाव आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे भावनो. ठीक आहे, आणि या ठिकाणी टाकल्याच्या नंतर तुमचं या ठिकाणी व्यवस्थित नाव येऊन जाईल, काही विषय नाही. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी नाव वगैरे चेंज करून घ्यायचे आहे. आणि जे काही सॉन्ग असणार आहे, सॉन्गची प्रीसेट मी तुम्हाला वेगळी दिली असणार आहे जस्ट. ठीक आहे, तर या अशा पद्धतीने बॅक येऊन आपल्याला या ठिकाणी सॉन्ग तुम्हाला हवा असेल हे टाकू शकता किंवा दुसरं कुठलं असलं असेल तुमच्याजवळ ते पण टाकू शकता. जस्ट या ठिकाणी कॉपी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने फुल प्रोजेक्टमध्ये येऊन आपल्याला काय करायचं आहे, इनपुट अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे. सॉन्ग इथं लागून जाणार आहे. इमेजेस तुम्हाला चेंज करून घ्यायचे असेल भावनो, तर काय करायचं आहे, इमेजेस चेंज करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणचे इमेजेस नको आहे दोन्ही बी असे सिलेक्ट करून वरती डिलीटचं ऑप्शन आहे, डिलीटवर क्लिक करायचं आहे
प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला आता काय करायचं आहे, आता तुम्हाला जे फोटो हवे आहेत तो तुम्हाला काय करायचं आहे, ॲड करून घ्यायचा आहे. आपण पुन्हा तोच फोटो ॲड करणार आहोत. तुमचे नवरा नवरदेवचे एका जागी फोटो दोन्ही पण असले तर खूप चांगलं होणार आहे. त्याला तुम्हाला PNG मध्ये अशा पद्धतीने त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं असेल. बऱ्याच लोकांना माहिती आहे बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं आहे, ते रिमूव्ह करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे इमेज असणार आहे सर्वात खाली घेऊन घ्यायचं अशा पद्धतीने. नंतर या इमेजची साईज आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे भावनो. ठीक आहे, वाढून घेतल्याच्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी ठेवून घ्यायचं आहे. थोडंसं पुढे यायचं आहे आणि आपल्याला हे जे इमेजेस आहेत तो अशा पद्धतीने वरी घेऊन जायचा आहे. ओके, वरी गेल्याच्यानंतर थोडा तुम्हाला मोठा वगैरे असेल तर तुम्ही लहान वगैरे करू शकता. व्यवस्थित आपला बरोबर बसून जाईल अशा पद्धतीने करायचं आहे. इथे येऊन रोटेटमध्ये आपल्याला थोडंसं अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय विषय नाही, अशा पद्धतीने तुम्हाला नवरा नवरदेवचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आणि आता विषय काय तुम्हाला राहिला यार भावनो, पासवर्ड तर आपण कधी तुम्हाला दिला करावं, या व्हिडिओमध्ये पासवर्ड देणार. तर व्हिडिओला कोणता पण पासवर्ड नाही, तुम्ही असं इझिली घेऊ शकता, काही विषय नाही. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नाही आवडला असेल डिसलाईक करू शकता. बाय बाय.